वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कसे आहात सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक रेसिपी, आणि अशी रेसिपी जी खूप टेस्टी सुद्धा आहे आणि हेल्दी सुद्धा आहे. तर आज मी तुम्हाला एक हेल्दी सूप दाखवणार आहे, ते म्हणजे गावठी कोंबड्याचं सूप. तर खूप गुणकारी यासाठी म्हणाले, कारण जर तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल तर त्यासाठी हे उत्तम आहे, खूप गुणकारी आहे. आणि पावसाळा सुरू होतोय त्यामुळे गरमागरम सूप सर्वांनाच आवडतं. चला तर वेळ न घालवता गावठी कोंबड्याचं सूप कसं बनवता सोप्या पद्धतीने ते आज मी तुम्हाला दाखवते. तर गावठी चिकन सूप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कशा पद्धतीने मी बनवणार आहे ते तुम्हाला सांगते. इथे मी मिरी घेतली आहे, आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. या सर्वाचं आपल्याला एक हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. चिकनचं सूप बनवण्यासाठी इकडे मी गावठी कोंबडी यूज करते, ज्याची मी हाडं आहेत ती सेपरेट करून घेतली आहेत. आता मी ह्या चिकनच्या पीसला अर्धा चमचा हळद लावून घेणार आहे आणि जे हिरवं वाटण मी बनवलेलं ते सुद्धा मी ह्या चिकनच्या पीसला व्यवस्थित लावून घेणार आहे. हे जे सूप आहे ते मी कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी इथे मी कुकर यूज करते. तर मी इथे 1 चमचा साजूक तूप वापरलेला आहे. जर तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. तूप थोडंसं मेल्ट झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे कांदा आणि बारीक चिरलेली लसूण. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे हिंग. हिंग आपल्या पोटासाठी चांगला असतो म्हणून मी ह्याच्यामध्ये हिंग ॲड करते. त्यानंतर आपल्याला कांदा आणि लसूण थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे आणि चिकनचे जे पीस आहेत ज्याला आपण मसाला लावून ठेवलेला ते मी ह्याच्यामध्ये ॲड करून सर्व व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेते. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे चवीपुरतं मीठ आणि थोडंसं टेस्टसाठी मी इथे गरम मसाला ॲड करते. जर तुम्हाला नसेल ॲड करायचा तर तुम्ही अवॉइड करू शकता, पण जर कोणाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता. आता सर्व गोष्टी एकजीव करून मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर इथे मी 4 पेले पाणी यूज केलेलं आहे. आता मी पाणी घालून सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे आणि 20 ते 25 मिनिटाला मध्यम आचेवर शिजवून घेणार आहे चिकन. म्हणजे मी 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर आता 20-25 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सूपसुद्धा रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं सूप रेडी आहे. या स्टेजला तुम्हाला जर काही ॲड करायचं असेल मीठ पाणी तर तुम्ही ॲड करू शकता आणि एक बॉईल घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपलं गरमागरम असं गावठी कोंबड्याचं सूप रेडी झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं गरमागरम असं सूप घरच्या घरी बनवू शकता. आणि आता पावसाचे दिवस सुरू झाले आहेत, सर्दी खोकला असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा हे सूप नक्की आवडेल. आय होप तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.